कोरोनाचा कहर आटोक्यात येतोय ना येतोय तो दारात येऊन ठाकलंय मंकी पॉक्सचं संकट. काय आहे मंकी पॉक्स, काय आहेत त्याची लक्षणं आणि मुख्य म्हणजे या मंकी पॉक्समुळे पुन्हा कोरोना सारखी स्थिती निर्माण होणार का, चिंता करण्यासारखा हा आजार आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. मंकी पॉक्स हा आजार प्राण्यांमधून माणसांमध्ये पसरलेला आजार आहे. हा आजार नवीन नसून फार जुना आहे, पण तो तितक्याच वेगाने पसरणारा संसर्गजन्य आजार आहे. मंकी पॉक्स हा आजार 1958 मध्ये डेन्मार्कची राजधानी असलेल्या कोपनहेगन या शहरात आढळला होता. तिथे एका संशोधनासाठी बरीच माकडं आणण्यात आली होती. त्यातील काही माकडांमध्ये हा आजार दिसून आला. त्या माकडांच्या अंगावर फोड्या उठल्या होत्या. माकडांना झालेला हा आजार म्हणून याला मंकी पॉक्स असं नाव दिलं गेलं, ज्याला स्मॉल पॉक्स असंही म्हणतात. त्यानंतर माणसाला हा आजार झाल्याची पहिली केस 1990 साली पुढे आली, ज्यावेळी आफ्रिकेत या आजाराचा उद्रेक झाला होता. काही जनावरांच्या संपर्कात येण्याने तिथल्या लोकांना या आजाराची लागण झाली होती. त्यानंतर 2003 मध्ये अमेरिकेत एका लहान मुलीला एक कुत्रा चावल्याने या आजाराची लागण झाली. आठवड्याभरातच त्या भागातील मंकी पॉक्स आजाराने ग्रस्त रुग्णांची संख्या वाढू लागली. तेव्हा स्मॉल पॉक्सच्या लसी देऊन हा आजार आटोक्यात आणण्यात आला होता. मे 2022 मध्ये पुन्हा या आजाराने डोकं वर काढलं आहे. आफ्रिका, अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया अशा काही देशात मंकी पॉक्सचे रुग्ण आढळून आले आहेत. जागतिक आरोग्य संस्थेने या बाबतीत अलर्ट जारी केला आहे. काय आहेत याची लक्षणं या जाणून घेऊयात. मंकी पॉक्स आजाराच्या 2 स्ट्रेन आहेत, एक कॉंग स्ट्रेन आणि दुसरी वेस्ट आफ्रिकन स्ट्रेन. यातील कॉंग स्ट्रेन ही 10 पट अधिक संसर्गजन्य आणि घातक आहे, तर वेस्ट आफ्रिकन स्ट्रेन ही तुलनेने कमी उपद्रव माजवणारी आहे. 2022 मध्ये आलेला हा मंकी पॉक्स वेस्ट आफ्रिकन स्ट्रेन पासून आलेला आहे. यात ताप येणं, अंगावर फोडी उठणं, घसा किंवा डोकं दुखणं ही सामान्य लक्षणं पाहायला मिळतात. मंकी पॉक्स झालेल्या प्राण्यांच्या संपर्कात येण्याने या आजाराची लागण होऊ शकते. असा आजार झालेल्या माणसांच्या संपर्कात येण्याने अथवा स्पर्शाने सुद्धा इतरांना याची लागण होऊ शकते. आता मुख्य प्रश्न म्हणजे ही खरंच चिंतेची बाब आहे का? तर हो, हा आजार झपाट्याने पसरत असल्याने ही खरंच एक चिंतेची बाब आहे. पण हा आजार 2 ते 4 आठवड्यातही बरा होतो, यावर लस सुद्धा उपलब्ध आहे. परंतु हा आजार पसरू नये, त्याचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी सतर्क राहून योग्य ती खबरदारी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद. अशाच अपडेटसाठी पाहत रहा फक्त ठाणे लाईव्ह.